हाय फ्रेंड्स, तर आज दीपामावस्या आहे। दीपामावस्येला घरातील दिवे देव सर्व काही स्वच्छ केले जाते। तर मी सर्व देव देखील पूर्ण घासणार आहे आणि एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने अवघी 5 मिनिटात घासले जातील। जास्त काही आपल्याला कष्ट न घेता त्याचबरोबर पूर्ण घरातील दिवे सर्व घासून आज त्याची पूजा केली जाते। तर मी तुम्हाला हे सर्व दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। आणि बघू शकता देवाच्या मूर्ती देखील खूपच खराब झालेल्या आहे। तर मी या पूर्ण तुम्हाला एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने क्लीन करून दाखवणार आहे आणि त्याचबरोबर देवघर देखील पूर्ण क्लीन करून दाखवणार आहे। या ठिकाणी काही पितळी भांडी देखील आहे। तर हे पूर्ण न काही टाइम वेस्ट करता एकदम सोप्या पद्धतीने आपण स्वच्छ करून घेणार आहोत। मी आज सर्वप्रथम देवघर स्वच्छ करून घेणार आहे। त्यासाठी याला सेरा क्लीनर घेतला आहे मी। याने स्टाईल बाथरूमच्या किंवा किचन वटा कुठले गंजलेले डाग सर्व निघतात। आणि त्याचबरोबर निरमा घेतला आहे, आपला साधा धुण्याचा सोडा। त्यातच आपण हे मिक्स करणार आहोत। एक ऍसिड टाइप हे होतं, पण ह्याच्याने पूर्ण गंजलेले डाग आपले देवघराचे निघतात। सेरा क्लीनर नसेल तर विनेगर वापरलं तरी चालेल निरम्यामध्ये। आणि हे पूर्ण आता आपण देवघराला लावून घेणार आहोत या पद्धतीने। तर आता मी पूर्ण त्या लिक्विडने मंदिर सर्व साइडने कोटिंग करून भिजून घेतलेलं आहे, त्याला थोडं घासून। तर आज दीपामावस्या म्हटल्यावर देवांना सहज पंचामृतनेच धुतलं जातं। त्यासाठी मी या ठिकाणी एकदम सोपी साधी पद्धत तुमच्या समोर आणलेली आहे। तर या ठिकाणी मी दही घेतलेला आहे आणि या ठिकाणी आमचूर पावडर घेतलेली आहे। साधारणतः 2 टेबलस्पून एवढी ही आमचूर पावडर आहे। तुम्ही क्वांटिटी तुमच्या सर्व देवांच्या किंवा तुमच्या दिव्यांच्या याच्यानुसार करू शकतात, कमी जास्त। मी एक अंदाजेच घेतलेला आहे। हे 2 चमचे आमचूर आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे। असं हे लेप पूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि याच्याने पूर्ण देव किंवा दिवे आपले हे क्लीन करायचे। नाही कुठलं लिक्विड वापरता किंवा कुठली पितांबरी वापरता आपण देव हे पूर्ण क्लीन करून आणि अवघी 5च मिनिटात आपले हे देव क्लीन होतात। आणि शिवाय ते पण दह्याने कुठलं गरम पाण्यात भिजवायची गरज नाही आणि जास्त कष्ट देखील घ्यायची गरज नाही। या पद्धतीने लावून ठेवायची आणि अवघी 5च मिनिटात हे देव पूर्ण क्लीन होतात। घासत त्याचा कलर चेंज होतो, बघू शकता तुम्ही। अगोदर किती असं काळपट आहे आणि घासलं त्याला थोडंसं आपण हे बनवलेलं जे मिश्रण आहे आपलं दह्याचं ते लावताच त्याचा कलर चेंज व्हायला सुरू होतंय। आणि एकदम सोप्या पद्धतीने हे इझिली निघतंय त्याचे डाग, जास्त काही कष्ट पण घ्यायची गरज नाही पडत। तर मी या ठिकाणी सर्व भांड्यांना आपले दह्याचं बॅटर लावलेलं आहे, आमचूर पावडर आणि दही। तर आता मी तुम्हाला स्वच्छ धुवून दाखवते। या पद्धतीने खरंच खूप इझिली आणि एकदम चकचकीत देव निघतात। आणि पितळाची भांडी देखील या पद्धतीने घासली की खूप छान स्वच्छ निघतात, बघू शकतात। आणि शिवाय कुठलं लिक्विड किंवा काही गरम पाणी वगैरे वापरून आपण देव धुणं योग्य नाही। त्यासाठी ही पद्धत खरंच खूप उपयुक्त आहे। अशाच खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, मी या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच। बघू
त्याच पद्धतीने मी आता सर्व हे बाकीचे देव आणि भांडे देखील धुवून घेते. पूर्ण घासून झालेले आहे तर मी पूर्ण मंदिर पूर्ण क्लीन करून घेणार आहे. एक तारीची घासणी घेतलेली आहे. छान असं ते लिक्विड लावल्यामुळे मंदिर चांगलं भिजलेलं आहे. या पद्धतीने ओल्या कपड्याच्या साहाय्याने हे मंदिर पूर्ण पुसून घेणार आहे. त्याच नंतर लगेच एक कोरडा कपडा त्याला मारून पुसून घ्यायचा आहे. सतत दिवा लावलेले एक साईड त्याची पूर्ण काळी झालेली आहे तर ती घासून आता फेंट झाली आहे. हातोहातच लगेच सुका कोरडा स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याने लगेच त्याला पुसून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी मंदिर पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. आता पटकन घासलेले देव स्वच्छ कपड्याने पुसून लावून घेते. तर आता हे पूर्ण देव घासून स्वच्छ करून झालेले आहे. देवघर सुद्धा स्वच्छ आवरून झालेलं आहे. त्या देवांना मी पुसून गंध लावून देवघरावर ठेवून देणार आहे या पद्धतीने. तर या ठिकाणी बघू शकतात माझी दीप अमावस्येची पूजा देखील झालेली आहे. पूर्ण दीप मी क्लीन करून त्याला दिवे लावलेले आहे आणि त्याचबरोबर देवपूजा देखील झालेली आहे. पूर्ण खूप सुंदर प्रसन्न वाटतं पूर्ण क्लिनिंग केले की. त्याचबरोबर मी आता शौर्याला देखील आज दीप अमावस्येचं टीका करणार आहे म्हणजे ओळून घेणार आहे. या ठिकाणी मी स्वस्तिक काढली होती तांदळाची. त्याच्यावर हळदी कुंकू लावून छोटा दिवा ठेवलेला आहे. प्रत्येक दिव्याला हळदी कुंकवाचे बोट दिलेले आहे. पण छान छान टीका दीप अमावस्येचा आहे की नाही. साखर साखर म्हणजे की पटकन आखरतो आहे की नाही. जे बाप्पा करा जे करा छान जे कर हात डोकं टेको. या पद्धतीने मी दीप अमावस्येची पूजा आणि क्लिनिंग केलेली आहे पूर्ण देवांची. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा की आजचा व्हिडिओ कसा होता ते. तर पुन्हा एकदा सर्वांना दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.